Good morning to all friends. Can you hear my voice clearly? आवाज येतोय का मित्रांनो? Can you hear my voice? So friend, okay. So in previous lecture we will discuss about the relation between the distribution coefficient and distribution ratio. तर मागच्या लेक्चरला आपण रिलेशन बघितलं की डिस्ट्रीब्युशन रेशोचं आणि डिस्ट्रीब्युशन कोएफिशियंटचं रिलेशन कसं आहे एकमेकांसोबत. ओके. आय थिंक समवॉट I think there is a network problem. So तर मित्रांनो आपण मागच्या लेक्चरला डिस्ट्रीब्युशन कोएफिशियंट आणि डिस्ट्रीब्युशन रेशोचं रिलेशन बघितलं आणि त्याच्यानंतर आपण इक्वेशन मिळवलं आणि त्या इक्वेशनचे आपण वेगवेगळे फॅक्टर्स बघितले. बट इन प्रिव्हियस लेक्चर ड्यू टू द लेक्चर or some technical problem, I think the lecture is only occur or stop within 10 minutes. 10 मिनिटातच संपलं होतं ते, कारण की नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे ते कट झालं. तर आपण पुन्हा तर मित्रांनो डिस्ट्रीब्युशन कोएफिशियंट आणि डिस्ट्रीब्युशन रेशो आपण डिस्कस केला होता की डिस्ट्रीब्युशन रेशो काय असतं. ओके. सो डिस्ट्रीब्युशन कोएफिशियंट is the ratio of concentration of solute in both the phases. त्याच्यामध्ये आपण बघितलं की जे वेगवेगळे सोल्यूट आहे या सोल्यूटचं दोन वेगवेगळ्या फेजमध्ये मिसिबल लिक्विडमध्ये जे काय कॉन्सन्ट्रेशन असेल तर त्या कॉन्सन्ट्रेशनला आपण काय म्हणत असतो, डिस्ट्रीब्युशन रेशो म्हणत असतो. ओके. सो दिस इज अ फॉर्म्युला ऑफ डिस्ट्रीब्युशन कोएफिशियंट. So this distribution coefficient is denoted by Kd. Okay. S is a solute concentration of solute in solvent 1 and concentration of solute in solvent 2. Okay. So this equation is predict that the distribution coefficient is a concentration of solute in solvent 1 divided by concentration of solute in solvent 2, and in the form of definition this equation is tell to us that or say that the concentration of, so we know that this Kd is a distribution coefficient, S1 is a concentration of solute in solvent 1, S2 is a concentration of solute in solvent 2. So in most of the time the solvent 1 is a organic solvent and aqueous solvent. So after the some discussion or over, we'll move towards the next equation, and this equation is a distribution ratio. तर मित्रांनो आपण बघितलं की डिस्ट्रीब्युशन कोएफिशियंट हे काय असतं ते बघितलं आपण. डिस्ट्रीब्युशन कोएफिशियंटचं इक्वेशन स्टडी केल्यानंतर आपण डिस्ट्रीब्युशन रेशो बघणार. पण डिस्ट्रीब्युशन रेशोचं जे इक्वेशन आहे तर ते आपल्यासाठी का महत्त्वाचं, कारण की आपण जर वेगवेगळ्या सोल्यूटचं कॉन्सन्ट्रेशन कोएफिशियंटचं इक्वेशन जेव्हा आपण यूज करत असतो, that time there are so many types of major difficulty is occur in the determination, because when the solute is in the form of weak acid or weak base, it will be get dissociated
और पॉलिमरायझेशन और असोसिएशन रिॲक्शन. तर जो काही सोल्यूट असेल तर तो सोल्यूट जर वीक ॲसिड असेल, वीक बेस असेल, तर तो वेगवेगळ्या टाईपच्या साईड रिॲक्शनमध्ये जात असतो. आणि या साईड रिॲक्शन असतात, असोसिएशन रिॲक्शन असते, डिसोसिएशन रिॲक्शन असते आणि पॉलिमरायझेशन रिॲक्शन असते. अँड ड्यू टू दिस टाईप ऑफ दिस साईड रिॲक्शन, solute does not remain in the same molecular formula. मग अशा वेगवेगळ्या साईड रिॲक्शन झाल्यामुळे जो काय सोल्यूट आहे तर तो त्याच्या सेम मॉलिक्युलर फॉर्म्युलामध्ये राहत नाही आणि त्याचं वेगवेगळ्या फेजमध्ये गेल्यानंतर तो वेगवेगळ्या टाईपच्या तिथं साईड रिॲक्शन दाखवतो आणि त्याच्यामुळे त्याचं जे सेम मॉलिक्युलर फॉर्ममधला जो काय सोल्यूट असेल तर त्याचं तिथं कॉन्सन्ट्रेशन डिक्रीज होतं. ओके, सो ड्यू टू दिस साईड रिॲक्शन we will use another equation for the calculation of all type of species in both the immiscible liquid, and this equation is a distribution ratio. आणि त्याच्यामुळे आपण काय करतो की आपल्याला सोल्यूट वेगवेगळ्या फॉर्ममध्ये जरी तो वेगवेगळ्या लेअरमध्ये असेल तर त्या फॉर्ममध्ये त्याचं कॉन्सन्ट्रेशन किती आहे हे सुद्धा आपल्याला डिटरमाइन करायचं आहे. मग हे डिटरमाइन करण्यासाठी आपण काय करतो, डिस्ट्रीब्युशन रेशोचा यूज करत असतो. ओके, मग डिस्ट्रीब्युशन रेशो आपल्याला एक गोष्ट म्हणतं, काय म्हणतं डिस्ट्रीब्युशन रेशो, आणि इट इज डिनोटेड बाय कॅपिटल डी अँड इट इज टेल टू अस दॅट द डिस्ट्रीब्युशन रेशो इज अ टोटल कॉन्सन्ट्रेशन ऑफ ऑल स्पेसीज इन ऑर्गॅनिक सॉल्वंट डिवायडेड बाय टोटल कॉन्सन्ट्रेशन ऑफ ऑल स्पेसीज इन अ ॲक्वियस सॉल्वंट. आता आपल्याला हे जर इक्वेशन जर समजून घ्यायचं असेल तर आपण एक्झाम्पल घेतलं बेन्झॉइक ॲसिडचं. ओके, सो दिस बेन्झॉइक ॲसिड is D is equal to, we know that, आता आपण इमिसिबल लिक्विड घेतलं त्याच्यामध्ये आपण काय टाकलं, हे ऑर्गॅनिक सॉल्वंट. ओके, दिस इज अ ऑर्गॅनिक सॉल्वंट, दिस इज अ ॲक्वियस सॉल्वंट, आणि याच्यामध्ये आपण बेन्झॉइक ॲसिड ॲड केला. बरोबर, बेन्झॉइक ॲसिड टाकल्यानंतर काय होणार मित्रांनो की याच्यात बेन्झॉइक ॲसिड जाईल ऑर्गॅनिक फेजमध्ये काही प्रमाणात, बरोबर, आणि याच्यात काही प्रमाणात बेन्झॉइक ॲसिड जाईल. बरोबर, दोघांमध्ये त्याचं डिस्ट्रीब्युशन झालं. आता आपल्याला माहिती आहे मित्रांनो की ऑर्गॅनिक फेजमध्ये बेन्झॉइक ॲसिडचं तिथं कुठल्याच प्रकारचं साईड रिॲक्शन होत नाही, म्हणजे तो सेम मॉलिक्युलर फॉर्ममध्ये राहील जो आपण सुरुवातीला घेतला त्याच फॉर्ममध्ये आहे. पण ॲक्वियस लेअरमध्ये काय होतं की जो बेन्झॉइक ॲसिड आहे तर त्याच्यापैकी काहीतरी प्रमाणामध्ये, स्मॉल क्वांटिटीमध्ये, पर्टिक्युलर काहीतरी क्वांटिटीमध्ये त्याचं काय होतं तिथं डिसोसिएशन होतं. And after the dissociation it will be converted into H plus BZ minus. आता या ॲक्वियस फेजमध्ये काय राहिलेलं आहे की हा बेन्झोइक ॲसिड तर आहे पण याच्यातले काही बेन्झोइक ॲसिड काय झाले, डिसोशिएट झाले. म्हणजे कुठल्या कुठल्या स्पेसिस आहे ॲक्वियस लेअरमध्ये, HBZ पण आहे, H+ पण आहे आणि BZ मायनस आयन पण आहे. बरोबर, मग आता आपल्याला काय करायचं आहे की डिसोशिएटेड फॉर्ममध्ये कुठली स्पेसिस आहे, BZ मायनस आयन स्पेसिस आहे, तर तिचं पण कॉन्सन्ट्रेशन आपल्याला काढायचं आहे. कारण की ॲक्च्युअल बेन्झोइक ॲसिड इथं जो गेलेला आहे तर तो या फॉर्ममध्ये पण आणि या फॉर्ममध्ये पण आहे. मग तो टोटल तिथं बेन्झोइक ॲसिड किती आहे हे आपल्याला जर डिटरमाइन करायचं असेल, आणि डिस्ट्रीब्युशन कोएफिशियंटचं इक्वेशन जर आपण यूज केलं तर डिस्ट्रीब्युशन कोएफिशियंटचं इक्वेशन आपल्याला काय फक्त कशाचं कॉन्सन्ट्रेशन सांगणार, ऑर्गॅनिक फेजमध्ये बेन्झोइक ॲसिड किती आहे आणि ॲक्वियस फेजमध्ये बेन्झोइक ॲसिड किती आहे, HBZ फॉर्ममध्ये असेल तेवढंच. पण BZ मायनस आयनचं कॉन्सन्ट्रेशन आपल्याला इक्वेशनने माहीत पडणार नाही. बरोबर, अँड ड्यू टू फॉर द कॅल्क्युलेशन ऑफ द कॉन्सन्ट्रेशन ऑफ दिस डिसोशिएटेड स्पेसिस वी कॅन यूज दिस डिस्ट्रीब्युशन रेशो इक्वेशन. मग अशा डिस्ट्रीब्युटेड फॉर्ममध्ये किंवा डिसोशिएटेड फॉर्ममध्ये जो काही बेन्झोइक ॲसिड असेल तर त्याचं पण आपल्याला कॉन्सन्ट्रेशन काढायचं आहे, आणि ते कॉन्सन्ट्रेशन काढण्यासाठी आपण डिस्ट्रीब्युशन रेशोचा इक्वेशनचा यूज करत असतो. मग आपण बघितलं की डिस्ट्रीब्युशन रेशोचं इक्वेशन आपण बेन्झोइक ॲसिडसाठी बघितलं तर कॉन्सन्ट्रेशन ऑफ बेन्झोइक ॲसिड इन इथर लेअर, म्हणजे ही ऑर्गॅनिक लेअर आहे. ओके, अँड divided by concentration of benzoic acid in aqueous layer plus concentration of benzoate ion in a or BZ minus in a aqueous layer, and this equation is known as the equation number 2. Okay, and if there is no polymerization, association or dissociation, then Kd is equal to D. जेव्हा कुठल्याच प्रकारचे साईड रिॲक्शन होणार नाही तेव्हा D ची व्हॅल्यू आणि Kd ची व्हॅल्यू या दोघं कशा असतील, सिमिलर असतील. तर मित्रांनो आपण इथपर्यंत ऑलरेडी डिस्कस करत आलेलो आहोत आणि आपण हे जवळपास दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा आपण बघत आलेलो आहोत. बरोबर, तर आता आपण पुढच्या महत्त्वाच्या टॉपिकला वळूया. सो
relation between distribution coefficient and distribution ratio. So friend, we have the two equation. One equation is the distribution coefficient and another is a distribution ratio. So how can these two equation are related with each other? We can look in this topic. So first of all, we have to take on the example of benzoic acid, and this benzoic acid will be distributed in a two immiscible solvent. मग आता सुरुवातीला आपण एक एक्झाम्पल कन्सिडर केलं की बेन्झोइक ऍसिड घेतला आणि तो बेन्झोइक ऍसिड आपण अशा दोन इमिसिबल लिक्विड मध्ये आपण त्याला ऍड केलं. ओके, and these two immiscible liquid are the ether and water. But we know that friends, the benzoic acid must be in the monomeric form, and benzoic acid are exist in a monomeric form when only it is in a low concentration. म्हणजे बेन्झोइक ऍसिड अजून एक महत्त्वाची कंडिशन कुठली आहे की बेन्झोइक ऍसिड हा कुठल्या फॉर्म मध्ये पाहिजे, मोनोमेरिक फॉर्म मध्ये पाहिजे. आणि तो मोनोमेरिक फॉर्म मध्ये केव्हा एक्झिस्ट असतो, जेव्हा तो लो कॉन्सन्ट्रेशन बेन्झोइक ऍसिडचं सोल्युशन असेल तेव्हा तो मोनोमेरिक फॉर्म मध्ये असेल. जास्तीत जास्त कॉन्सन्ट्रेशन आपण बेन्झोइक ऍसिडचं वाढवलं मग काय होतं की तिथं बेन्झोइक ऍसिड हा डायमेरिक फॉर्म मध्ये जातो. म्हणजे दोन वेगवेगळे बेन्झोइक ऍसिड हे एकमेकांना जॉईन होतात हायड्रोजन बॉन्डिंगने आणि आपल्याला डायमर्स मिळत असतो. बरोबर. पण आता आपल्याला इथं डिस्ट्रीब्युशन कोएफिशिएंट डिस्ट्रीब्युशन रेशोचं जर आपल्याला इक्वेशन जर बघायचं असेल, रिलेशन बघायचं असेल, तर सगळ्यात महत्त्वाची एक अशी कंडिशन की आपण असं अझूम करू, वी हॅव टू अझूम दॅट द बेन्झोइक ऍसिड इज इन द मोनोमेरिक फॉर्म. ओके, and we know that this benzoic acid in aqueous phase it will be get dissociated. ओके, तर आपल्याला माहिती आहे की बेन्झोइक ऍसिड हा जर ॲक्वियस लेअर मध्ये जर गेला तर त्याचं तिथं काय होतं, डिसोसिएशन होतं. आणि डिसोसिएशन झाल्यानंतर आपल्याला तिथं H प्लस, बरोबर. सो दिस इज अ BZ, sorry, HBZ in aqueous layer. Okay, so friends, this benzoic acid are get dissociated, it will be form H plus and BZ minus ion. बरोबर. आता हा HBZ म्हणजे बेन्झोइक ऍसिड कशात आहे, ॲक्वियस लेअर मध्ये, आणि त्याचं काय झालं, डिसोसिएशन झालं, H प्लस आणि BZ मायनस आयन भेटलं. So this reaction is a dissociation reaction, ionization reaction, and we have to must write their ionization constant equation. Dissociation reaction आहे, ionization reaction आहे, and due to this ionization reaction we write the ionization constant equation for the benzoic acid. आणि म्हणून आपण काय लिहिणार आता, त्या बेन्झोइक ऍसिडचं आयोनायझेशन कॉन्स्टंटचं इक्वेशन लिहिणार. मग आयोनायझेशन कॉन्स्टंटचं इक्वेशन आपण कसं लिहितो, आता हा प्रोडक्ट आहे आणि हा रिॲक्टंट आहे. रिॲक्शन मध्ये जर बघितलं तर प्रोडक्ट साइड डिवाइडेड बाय काय लिहितो आपण, रिॲक्टंट साइड. आणि आयोनायझेशन कॉन्स्टंट कशाने, कॅपिटल के आणि स्मॉल ए ने. तो सो दिस इज कॅपिटल के and small a is known as the ionization constant. मग आपण काय केलं की concentration of H plus ion in aqueous layer multiply by concentration of Bz minus in aqueous layer, HBz in aqueous layer. This is the equation of ionization constant for benzoic acid. Okay friend, and this equation is equation number 3. बरोबर. आता इथपर्यंत तुम्हाला समजलं असेल की आता आपण रिलेशन आपल्याला काढायचं आहे डिस्ट्रीब्युशन कोएफिशिएंट आणि डिस्ट्रीब्युशन रेशोचं. तर त्याच्यासाठी आपण काय केलं की आता सुरुवातीला डिसोसिएशन कॉन्स्टंटचं, आयोनायझेशन कॉन्स्टंटचं आपण इक्वेशन लिहिलं बेन्झोइक ऍसिडचं. आणि आफ्टर द रायटिंग दिस इक्वेशन, आयोनायझेशन कॉन्स्टंट इक्वेशन, we can rearrange this equation for the Bz minus ion in aqueous layer. आता आपण हे इक्वेशन रिअरेंज करू आणि हे इक्वेशन रिअरेंज केल्यानंतर आपण कोणासाठी इक्वेशन बनवणार, BZ मायनस आयन साठी इक्वेशन बनवणार. तर आता हा BZ मायनस आयन इकडच्या साईडला घेतला तेव्हा हा के कुठल्या साईडला येणार, इकडच्या साईडला, आणि तेव्हा हा जो काय डिनॉमिनेटरचा HBZ असेल तो न्यूमरेटरला येणार. म्हणजे हे मॅथमॅटिकल रिअरेंजमेंट आहे, ते तुम्ही शिकलं पाहिजे, बेसिक आहे ते. Okay, so after the rearranging equation we got an of ionization constant for benzoic acid. ओके, तर आता हे इक्वेशन काय आहे, रिअरेंज इक्वेशन आहे. कुठलं, आयोनायझेशन कॉन्स्टंटचं जे इक्वेशन आहे तर त्याला आपण रिअरेंज केलं. and after rearranging this equation become like this. Okay, and then this equation it comes from the
डिस्ट्रीब्युशन कोएफिशियंट इक्वेशन ऑफ बेन्झोइक ऍसिड. आता हे इक्वेशन कसं आलं? डिस्ट्रीब्युशन कोएफिशियंटचं बेन्झोइक ऍसिडचं इक्वेशन आपल्याला माहिती आहे, के डी इज इक्वल टू concentration of HBZ in ether layer divided by concentration of HB benzoic acid in aqueous layer. हे आपल्याला इक्वेशन माहिती आहे मित्रांनो, बरोबर? हे इक्वेशन आपल्याला माहिती आहे. तर या इक्वेशनला आता आपण काय केलं? डिस्ट्रीब्युशन कोएफिशियंटचं जे काही इक्वेशन आहे ते इक्वेशन नंबर 1 असेल, तर या इक्वेशनला आपण रिअरेंज केलं. HBZ ही टर्म इकडे घेतली तेव्हा KD या न्यूमरेटरला आला आणि हा डिनॉमिनेटरचा जो काय HBZ असेल तो कुठे येणार? न्यूमरेशनला. Changing this equation we got this rearrange equation of distribution coefficient of benzoic acid. Okay, so after rearranging this ionization constant distribution coefficient of benzoic acid equation, we got the equation number 4 and 3 and 4. This is the equation number 3. इथं थोडं चुकलंय मित्रांनो. This is the equation number 3 and this is the equation number 4. Okay, so next, by substituting this equation number 3 and 4 in equation number 2, आता आपल्याला काय करायचं आहे की जे इक्वेशन नंबर 2 आहे, मग इक्वेशन नंबर 2 कुठे आहे? आपण मागच्या स्लाइडला बघितलेलं आहे इक्वेशन नंबर 2. सो दिस इज अ इक्वेशन नंबर 2, म्हणजे मीन्स इक्वेशन नंबर 2 इज अ डिस्ट्रीब्युशन रेशो ऑफ बेन्झोइक ऍसिड. बेन्झोइक ऍसिडचं डिस्ट्रीब्युशन रेशोचं जे इक्वेशन आहे तर त्याला आपण काय म्हणणार? इक्वेशन नंबर 2. ओके, सो this value Bz minus A and HBZE are put in the distribution ratio equation of benzoic acid and we got this equation. आता या व्हॅल्यू जर आपण पुट केल्या त्या इक्वेशन मध्ये, डिस्ट्रीब्युशन रेशो ऑफ बेन्झोइक ऍसिडच्या इक्वेशन मध्ये पुट केल्या तर आपल्याला अशा प्रकारचं इक्वेशन मिळणार. आणि या इक्वेशनला मित्रांनो न्यूमरेटरला HBZA आणि याच्या डिनॉमिनेटरला म्हणजे पूर्ण टर्मला ZA ने डिवाइड केलं, म्हणजे न्यूमरेटरला पण डिवाइड केलं आणि डिनॉमिनेटरला पण आपण काय केलं? तिथं डिवाइड केलं. आणि हे पूर्ण इक्वेशन जर सॉल्व केलं तर आपल्याला मित्रांनो हे शेवटचं लास्ट इक्वेशन मिळतं. ओके, मग हे इक्वेशन काय आहे? सो दिस इज अ इक्वेशन इज अ distribution ratio D is equal to KD divided by 1 plus Ka divided by concentration of H plus ion in aqueous layer. Okay, so in this equation we know that here is this term is a distribution ratio and this term is a distribution coefficient. So there is a relation between these two term, distribution ratio and distribution coefficient. So this equation is tell to us that there is a relation between the distribution ratio and distribution coefficient. ओके, तर या इक्वेशन मध्ये जर मित्रांनो आपण बघितलं तर डिस्ट्रीब्युशन रेशोची पण टर्म आहे आणि डिस्ट्रीब्युशन कोएफिशियंटची पण टर्म आहे. आणि त्याच्यामुळे आपण इथं सांगू शकतो की डिस्ट्रीब्युशन रेशो आणि डिस्ट्रीब्युशन कोएफिशियंट मध्ये इथं काय आहे? रिलेशन आहे. म्हणजे हे इक्वेशन कशाचं आहे? आता रिलेशन बिटवीन डिस्ट्रीब्युशन कोएफिशियंट अँड डिस्ट्रीब्युशन रेशो. तर अशा प्रकारे आपल्याला हे रिलेशन आपल्याला इक्वेशन मिळत असतं. आणि या इक्वेशनचा मग पुढं वेगवेगळे कुठले कुठले फॅक्टर्स आहेत ते आपण बघणार. ओके, सो नेक्स्ट वी आर मूव टुवर्ड्स द नेक्स्ट टॉपिक अँड दिस टॉपिक इज अ व्हेरी इम्पॉर्टंट अँड दिस इज अ फॅक्टर्स अफेक्टिंग द extraction efficiency. So friends, the extraction efficiency are also expressed in the term of distribution ratio D value. जी काय एक्स्ट्रॅक्शन एफिशियन्सी आहे तर ती एक्स्ट्रॅक्शन एफिशियन्सी आपण कशाने एक्सप्रेस करत असतो? अजून डिस्ट्रीब्युशन रेशोच्या व्हॅल्यूने. म्हणजे डिस्ट्रीब्युशन रेशोची जर व्हॅल्यू जर जास्त असेल तर एक्स्ट्रॅक्शन एफिशियन्सी कशी असेल? जास्त असेल. आता तुम्हाला मी जस्ट एकदम एक्झाम्पल सांगतो की एक्स्ट्रॅक्शन एफिशियन्सी म्हणजे नेमकं काय. की कुठल्याही एखाद्या सोल्यूटचं जर आपल्याला एक्स्ट्रॅक्शन करायचं असेल, बरोबर,
ते एक्स्ट्रॅक्शन करण्यासाठी आपण दोन वेगवेगळ्या काय घेतले, इमिसिबल लिक्विड घेतले. एक ऑर्गॅनिक लेअर आहे आणि दुसरं ॲक्वियस लेअर आहे, बरोबर. मग आपण तो सोल्यूट त्या ऑर्गॅनिक आणि ॲक्वियस लेअर सॉल्व्हंट असलेल्या इमिसिबल लिक्विडमध्ये आपण ॲड केला. मग काय होणार मित्रांनो, की सोल्यूट हा डिस्ट्रीब्यूट होणार, ॲक्वियस लेअरमध्ये जाईल आणि ऑर्गॅनिक लेअरमध्ये जाईल थोड्याफार प्रमाणात जे असेल ते, बरोबर. त्याच्या रेशोप्रमाणे तो डिस्ट्रीब्यूट होईल. मग तो डिस्ट्रीब्यूट झाल्यानंतर आपला एक एम असा आहे की आपल्याला सोल्यूट ॲक्वियस लेअरमधून ऑर्गॅनिक लेअरमध्ये काय करायचा असतो, एक्स्ट्रॅक्ट करायचा असतो. म्हणजे जर तो ॲक्वियस लेअरमध्ये असेल तर त्याला ॲक्वियस लेअरमधून आपण कशात आणणार, ऑर्गॅनिक लेअरमध्ये आणणार. आणि ऑर्गॅनिक लेअरमध्ये जर आला तर आपण सांगणार की त्याचं एक्स्ट्रॅक्शन झालं, बरोबर. म्हणजे जेवढा जास्तीत जास्त सोल्यूट हा जर ऑर्गॅनिक लेअरमध्ये असेल तर तेवढी एक्स्ट्रॅक्शन एफिशियन्सी असते. आणि जेवढा कमीत कमी सोल्यूट हा जर ऑर्गॅनिक लेअरमध्ये असेल तर तेवढी एक्स्ट्रॅक्शन एफिशियन्सी काय असते, कमी असते. म्हणजे या दोन गोष्टी थोडं लक्षात ठेवायचं की जास्तीत जास्त प्रमाणात जर सोल्यूटचं कॉन्सन्ट्रेशन जर ऑर्गॅनिक लेअरमध्ये असेल तर एक्स्ट्रॅक्शन एफिशियन्सी काय असेल, जास्तीत जास्त असेल. आणि त्या सोल्यूटचं कॉन्सन्ट्रेशन जर हे कमीत कमी असेल ऑर्गॅनिक लेअरमध्ये तर एक्स्ट्रॅक्शन एफिशियन्सी काय असेल, कमीत कमी असेल. ओके, सो दिस इज ओनली फॉर द अंडरस्टँडिंग पर्पज. ओके, तुम्हाला थोडं व्यवस्थित समजावं म्हणून आपण या गोष्टी डिस्कस केलेल्या आहेत, बरोबर. तर मित्रांनो, पहिला फॅक्टर्स बघू आता. जी एक्स्ट्रॅक्शन एफिशियन्सी असेल म्हणजे डिस्ट्रीब्युशन रेशो डी ची व्हॅल्यू जर जास्तीत जास्त असेल तर याचा अर्थ काय असेल मित्रांनो, की सोल्यूट हा जास्तीत जास्त कुठल्या लेअरमध्ये असेल, ऑर्गॅनिक लेअरमध्ये असेल. आणि डिस्ट्रीब्युशन रेशोची व्हॅल्यू जर कमी असेल तर याचा अर्थ काय असेल, की सोल्यूट हा ऑर्गॅनिक लेअर असतं कशात असेल, ॲक्वियस. ओके, सो दिस एक्स्ट्रॅक्शन एफिशियन्सी and it can be expressed in the form of distribution ratio D. So we will see the which are the factors are affect this extraction efficiency. And first factor is a concentration of solute. आता या एक्स्ट्रॅक्शन एफिशियन्सीला, आणि ही एक्स्ट्रॅक्शन एफिशियन्सी आता आपण कोणत्या फॉर्ममध्ये, बरोबर. मग या डिस्ट्रीब्युशन रेशोला कुठले कुठले वेगवेगळे फॅक्टर्स अफेक्ट करतात ते आपण बघूया. सो फर्स्ट पॉइंट इज और फर्स्ट फॅक्टर इज कॉन्सन्ट्रेशन ऑफ सोल्यूट. वेदर दिस कॉन्सन्ट्रेशन ऑफ सोल्यूट आर affect the extraction efficiency, yes or not, we will see in this topic. So okay, so friends, in this this is the equation in which we already distinction between the distribution coefficient and distribution ratio. So in that equation the extraction efficiency is I think independent on the concentration of solute, बरोबर. म्हणजे हा डी जो असेल तर हा डी म्हणजेच काय, एक्स्ट्रॅक्शन एफिशियन्सी. तर हा डी ची जी काय व्हॅल्यू असेल तर तिथं सोल्यूटच्या कॉन्सन्ट्रेशनवर डिपेंडेड आहे की नाही हे आपण इझिली सांगू शकतो, बरोबर. बघायचं इक्वेशनमध्ये जर कुठं सोल्यूटची टर्म दिसते का, तर आपण जर बघितलं तर सोल्यूटची टर्म कुठंच नाही. हा के डी आहे, के आहे आणि एच प्लस आयनचं कॉन्सन्ट्रेशन आहे. म्हणजे या इक्वेशनमध्ये सोल्यूटची कॉन्सन्ट्रेशनची टर्म कुठंच नसल्यामुळे आपण सरळ सरळ डोळे मिटून सांगू शकतो की डिस्ट्रीब्युशन रेशो और एक्स्ट्रॅक्शन एफिशियन्सी इज इंडिपेंडंट ऑन द कॉन्सन्ट्रेशन ऑफ द सोल्यूट. म्हणजे सोल्यूटच्या कॉन्सन्ट्रेशनवर डिस्ट्रीब्युशन रेशो डिपेंड नाही आहे. म्हणजे काय डिपेंड नाही आहे, एक्स्ट्रॅक्शन एफिशियन्सी डिपेंड नाही आहे. म्हणजे सोल्यूटचं कॉन्सन्ट्रेशन कमी जास्त झालं तरी तिथं डिस्ट्रीब्युशन रेशोवर काय होणार नाही, त्याचा इफेक्ट होणार नाही. ओके, and therefore solvent extraction technique for the separation of मायक्रो ॲज वेल ॲज मॅक्रो लेवल ऑफ, पण जास्तीत जास्त प्रमाणामध्ये पण एखाद्या सोल्यूटचं एक्स्ट्रॅक्शन करू शकतो किंवा कमीत कमी प्रमाणामध्ये पण त्याचं जर सोल्यूटचं कॉन्सन्ट्रेशन असेल तरी त्याचं एक्स्ट्रॅक्शन आपण करू शकतो. मग हे का, कारण की त्या सोल्यूटच्या कॉन्सन्ट्रेशनवर एक्स्ट्रॅक्शन एफिशियन्सी ही डिपेंडेंट नाही आहे, बरोबर. सो but only one condition is that the concentration of solute does not exceeded, because after the concentration will be increases there are some side reactions we are already discussed in a previous slide. If the concentration of benzoic acid will be increases, so there is a increasing of some side reaction like that dimerization reaction. It will be associated with the another molecule of benzoic acid and which form the hydrogen bonding, and after the formation of this hydrogen bonding, this benzoic acid does not exist in a monomeric form and it will be converted into dimers.
So this is the most important condition for the when the solute when the solute is in the high concentration. So next factors we will discuss if it can be affect the extraction efficiency. So this factor is a hydrogen ion concentration. आता सेकंड फॅक्टर बघू की हा सेकंड फॅक्टर जो असेल तर तो एक्स्ट्रॅक्ट इफेक्ट करतो किंवा नाही, बरोबर. सो दिस फॅक्टर इज अ हायड्रोजन आयन कॉन्सन्ट्रेशन. तुम्ही इझिली सांगू शकतात की खरंच हा हायड्रोजन आयन एफिशियन्सीवर इफेक्ट होतो की नाही, तुम्ही सांगू शकतात आणि अगदी सोपं आहे. तर कसं इक्वेशन मध्ये हायड्रोजन आयन कॉन्सन्ट्रेशनची टर्म आहे का कुठं ते बघायचं, बरोबर. मग आता इथं आपण इक्वेशन मध्ये जर बघितलं तर इथं हायड्रोजन आयन कॉन्सन्ट्रेशनची टर्म आहे, बरोबर. H+ आयन कॉन्सन्ट्रेशन टर्म दिलेली आहे. So if the H+ ion concentration, hydrogen ion concentration term are present in the equation, so this concentration of or hydrogen ion concentration will changes the extraction efficiency, आणि त्याच्यामुळे एक्स्ट्रॅक्शन एफिशियन्सीवर काय होऊ शकतो, इफेक्ट होऊ शकतो. सो फ्रेंड, द हायड्रोजन आयन कॉन्सन्ट्रेशन चेंजेस, द एक्स्ट्रॅक्शन एफिशियन्सी विल बी चेंजेस. याचं जर कॉन्सन्ट्रेशन जर कमी जास्त झालं तर एक्स्ट्रॅक्शन एफिशियन्सी सुद्धा काय होऊ शकते, कमी जास्त होऊ शकते. ओके. सो in case if we can extract the benzoic acid, or we carried out the extraction process of benzoic acid, and if the benzoic acid is in the high concentration, जर benzoic acidचं जर कॉन्सन्ट्रेशन जर जास्त असेल तर जेवढं जास्तीत जास्त benzoic acidचं कॉन्सन्ट्रेशन असेल तेवढं हायड्रोजन आयनचं कॉन्सन्ट्रेशन सुद्धा काय होतं, तिथं इन्क्रीज होतं. ओके. सो हायड्रोजन आयन कॉन्सन्ट्रेशन विल बी ऑल्सो increases when the increasing the benzoic acid ion concentration, and if the hydrogen ion concentration will be increases, there is a effect on the extraction efficiency. And if such factors are if such factor will affect the extraction efficiency, so we must be add the acid buffer solution into that solution which maintain the hydrogen ion concentration. तर मित्रांनो, हायड्रोजन आयन कॉन्सन्ट्रेशनचा इफेक्ट होतो की नाही हे आपल्याला बघायचं आहे. मग आपण इक्वेशन मध्ये बघितलं तर हायड्रोजन आयन कॉन्सन्ट्रेशनची टर्म आहे, म्हणजे हायड्रोजन आयन कॉन्सन्ट्रेशन जर चेंज झालं तर तिथे एक्स्ट्रॅक्शन एफिशियन्सीवर इफेक्ट होऊ शकतो, हे आपण बघितलं. मग आपण बेंझोइक ॲसिडचं जर तिथं एक्स्ट्रॅक्शन एफिशियन्सी जेव्हा आपण बेंझोइक ॲसिडचं एक्झाम्पल घेतलं आणि त्या बेंझोइक ॲसिडचं आपल्याला एक्स्ट्रॅक्शन एफिशियन्सी तिथं कॅल्क्युलेट करायची, डिटरमाइन करायची आहे. पण हे करत असताना जर बेंझोइक ॲसिडचं जर कॉन्सन्ट्रेशन हे जास्तीत जास्त जर असेल तर जेवढं जास्तीत जास्त बेंझोइक ॲसिडचं कॉन्सन्ट्रेशन असेल तर तेवढं जास्तीत जास्त H+ आयनचं कॉन्सन्ट्रेशन सुद्धा तेवढं जास्त असेल. जेवढं जास्त आपण बेंझोइक ॲसिड घेणार तेवढं जास्त काय असेल, H+ आयनचं कॉन्सन्ट्रेशन. ओके, हे सिंपल आपल्याला रिलेशन माहिती. आणि जेवढं जास्तीत जास्त जर H+ आयनचं कॉन्सन्ट्रेशन जर तिथं इन्क्रीज होणार तर एक्स्ट्रॅक्शन एफिशियन्सीवर काय होणार, इफेक्ट होणार. मग आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला बेंझोइक ॲसिड हा जास्त प्रमाणात पण घ्यायचा आहे, आणि जास्त प्रमाणात घेतल्यानंतर तिथं H+ आयनचं कॉन्सन्ट्रेशन पण आपल्याला जर इन्क्रीज होऊ द्यायचं नसेल, कारण की जर ते H+ आयनचं जर कॉन्सन्ट्रेशन जर इन्क्रीज झालं तर आपल्याला काय होणार आहे, एक्स्ट्रॅक्शन एफिशियन्सीवर त्याचा इफेक्ट होणार आहे. मग याच्यासाठी आपण काय करणार की त्या सोल्युशनमध्ये ॲसिड बफर सोल्युशन ॲड करणार. ॲसिड बफर काय करत असतो, बफर सोल्युशन काय करत असतं की ते हायड्रोजन आयनचं कॉन्सन्ट्रेशन मेंटेन करत असतं, आणि त्याच्यामुळे आपण त्याच्यामध्ये ॲसिड बफर सोल्युशन टाकणार. मग आपण सेकंड फॅक्टर बघितला हायड्रोजन आयन कॉन्सन्ट्रेशन, आणि हा हायड्रोजन आयन कॉन्सन्ट्रेशनच्या टर्ममध्ये आपण बघितलं की हायड्रोजन आयन कॉन्सन्ट्रेशनमुळे एक्स्ट्रॅक्शन एफिशियन्सी ही चेंज होऊ शकते. ओके. सो नेक्स्ट फॅक्टर is a association of solute. So friends, the extent of dimerization tends to increase with increasing the concentration of benzoic acid. So we know that, we all already discussed about that.
So if the concentration of benzoic acid will be increases, so this benzoic acid are not exist in a monomeric form, but it will be gets converted into dimeric form. So if the concentration is high, so this benzoic acid is dimeric form. So according to Lee-Charter-Lyell principle, the equilibrium will be shifted in favor of organic phases. Okay, and if so, in such case, extraction efficiency will be increases. तर मित्रांनो, जेवढं जास्तीत जास्त बेंझोइक ॲसिडचं कॉन्सन्ट्रेशन तिथं आपण इन्क्रीज करणार, तेवढं बेंझोइक ॲसिड हा डायमेरिक फॉर्ममध्ये होणार, एक्झिस्ट राहणार. आणि डायमेरिक फॉर्ममध्ये जर तो जास्तीत जास्त असेल, तर आपण अकॉर्डिंग टू ली चार्टर लायर बस केलं, तर जे इक्विलिब्रियम आहे तर ते इक्विलिब्रियम कुठं शिफ्ट होतं, ऑर्गॅनिक फेजकडे. म्हणजे जेवढा जास्तीत जास्त तो जर डायमेरिक फॉर्ममध्ये असेल, तर तो जास्तीत जास्त कुठल्या फेजमध्ये जाणार, ऑर्गॅनिक फेजमध्ये जातात. हे आता थोडं लक्षात ठेवा. तो जेवढा जास्तीत जास्त डायमर्स फॉर्म करेल, तेवढा जास्तीत जास्त तो कुठल्या लेअरमध्ये जाणार, ऑर्गॅनिक फेजमध्ये जाणार. म्हणजे आता इक्विलिब्रियम कुठे शिफ्ट होतोय, ऑर्गॅनिक फेजकडे. म्हणजे तो ऑर्गॅनिक लेअरमध्ये डिस्ट्रीब्यूट होतोय जास्तीत जास्त, बरोबर. आणि जर असं जेव्हा होत असेल, तर आपल्याला माहिती एक्सट्रॅक्शन एफिशियन्सी कमी होणार आहे का जास्त होणार आहे. आपल्याला माहिती जेवढा जास्तीत जास्त जर सोल्यूट हा जर ऑर्गॅनिक फेजमध्ये जाणार, तर तेवढी जास्तीत जास्त काय असेल, एक्सट्रॅक्शन एफिशियन्सी असेल, बरोबर. म्हणजे इथं आता काय होणार आहे की तो जर डायमेरिक फॉर्ममध्ये जर तो कन्व्हर्जन दाखवत असेल हाय कॉन्सन्ट्रेशनला, तर मित्रांनो तिथं एक्सट्रॅक्शन एफिशियन्सी काय होणार आहे, increase होणार आहे. and therefore is increasing the extraction efficiency and increasing the D value at high concentration. So friends, we will see these three factors which are affecting the extraction efficiency. First is a concentration of solute. So in the equation there is a no term concentration of solute term, so there is a no effect on the whether the concentration is high or low, because this term is not present in this equation. Second term or second factor we will discuss, the hydrogen ion concentration term are present in this equation. So this hydrogen ion, changing the concentration of hydrogen ion will be changes the distribution ratio or extraction efficiency. And last is a, if the solute are exist in the equilibrium towards the organic phase, okay, so extraction efficiency will be increases. त्याच्यानंतर मित्रांनो आपण पुढचा पॉईंट बघू. मग पुढचा पॉईंट आपण हा डिस्कस केला होता, म्हणजे मीच डिस्कस केला स्वतःहूनच, कारण की इथं लेक्चर इंटरप्ट झाला, आपला ब्रेक झाला होता आणि मी हे शिकवतच गेलो होतो. मला वाटलं संपलं असेल आपलं, पण लेक्चर बंद झाल्यामुळे हा टॉपिक राहिला होता आपला, तर आपण पुन्हा बघूया. सो दिस नेक्स्ट पॉईंट इज द पर्सेंट एक्सट्रॅक्टेड. सो पर्सेंट एक्सट्रॅक्टेड, that this term are used only for the practical purpose, for the practical purpose. Instead of using this KD or D term, we can prefer the term percent extracted. आता प्रॅक्टिकल पर्पज मध्ये जर समजून घ्या, आपल्याला एक्सट्रॅक्शन एफिशियन्सी किंवा पर्सेंट एक्सट्रॅक्टेड जर आपल्याला जर काढायचं असेल, तर आपण आता तिथं टर्म यूज करणार नाही की KD एवढा आहे किंवा D ची व्हॅल्यू एवढी आहे, असं डिस्कस करणार नाही आपण, बरोबर. प्रॅक्टिकल पर्पजसाठी आपण काय करणार की आता किती पर्सेंटमध्ये तो एक्सट्रॅक्ट झालेला आहे, म्हणजे डिस्ट्रीब्युशन कोएफिशियंटच्या व्हॅल्यूवरून पण आपल्याला तेच कळतं की किती पर्सेंटमध्ये तो एक्सट्रॅक्ट झालेला आहे. डिस्ट्रीब्युशन रेशोच्या व्हॅल्यूवरून पण आपल्याला तेच कळतं की तो किती पर्सेंटमध्ये एक्सट्रॅक्ट झालेला आहे. मग आपण आता असं डिस्कस करणार नाही की KDची व्हॅल्यू एवढी आहे किंवा डिस्ट्रीब्युशन रेशोची व्हॅल्यू एवढी आहे, असं डिस्कस करणार नाही. पण आपण आता त्याचं कन्व्हर्जन कशात करून घेतलं, पर्सेंट एक्सट्रॅक्टेडमध्ये, की डॅश डॅश पर्सेंटमध्ये एवढा एक्सट्रॅक्ट झाला. म्हणजे आपण बरोबर तिथं डिस्ट्रीब्युशन रेशो आणि KD आपण हा आता कोणत्या फॉर्म मध्ये डिस्कस करणार आहे, पर्सेंट एक्सट्रॅक्टेड मध्ये. सो दिस इज अ पर्सेंट एक्सट्रॅक्टेड, symbol of percent extracted. So friends, the distribution ratio D is constant and we know that it is independent on the volume ratio of the two solvent. आपण डिस्ट्रीब्युशन रेशो D व्हॅल्यू आपण जर बघितली, डिस्ट्रीब्युशन रेशो जर आपण घेतला, तर डिस्ट्रीब्युशन रेशो जो आहे, तर हा डिस्ट्रीब्युशन रेशो हा व्हॉल्यूमच्या त्या सॉल्व्हंटच्या व्हॉल्यूम रेशोवर डिपेंडेड नाही आहे, इंडिपेंडंट आहे, बरोबर. सो डिस्ट्रीब्युशन रेशो D इज
independent on the volume ratio of these two solvent. आपल्याला माहिती मित्रांनो, आपण आता आपल्याला सॉल्व्हंट एक्सट्रॅक्शन जर कॅरिड आउट जर करायचं असेल तर आपल्याकडे दोन वेगळ्या प्रकारचे सॉल्व्हंट असतात, दोघंही मिसेबल असतात. त्याच्यामध्ये समजून घ्या, जस्ट आपण एक्झाम्पलमध्ये आपण घेतलं की मी 10 ml ऑर्गॅनिक सॉल्व्हंट घेतले, 10 ml ॲक्वियस सॉल्व्हंट घेतले. आता इथं व्हॉल्यूमचा जो रेशो आहे जे सॉल्व्हंट आहे तर तो कसं आहे, सारखं आहे. म्हणजे ऑर्गॅनिक फेज जेवढं घेतलंय, ऑर्गॅनिक सॉल्व्हंट जेवढं आपण ml घेतलंय, जेवढं व्हॉल्यूममध्ये घेतलंय तेवढ्याच व्हॉल्यूममध्ये काय आहे, ॲक्वियस सॉल्व्हंट आहे. बरोबर, म्हणजे इथं व्हॉल्यूमचा रेशो सारखा आहे. बरोबर, मग आता मी काय केलं की व्हॉल्यूमचा रेशो चेंज केला. मी ऑर्गॅनिक जी सॉल्व्हंट आहे ते 20 ml घेतलं आणि ॲक्वियस सॉल्व्हंट किती घेतलं, 10 ml ठेवलं. बरोबर, म्हणजे व्हॉल्यूम रेशो काय झाला, चेंज झाला. बरोबर, अजून मी व्हॉल्यूम रेशो चेंज केला. मी ऑर्गॅनिक लेअर किती घेतलं, 30 ml घेतलं आणि ॲक्वियस लेअर काय केलं, 10 ml ठेवलं. म्हणजे आता मी व्हॉल्यूम रेशो काय करतोय, चेंज करतोय दोघं सॉल्व्हंटचा. म्हणजे आता या व्हॉल्यूम रेशोला जरी मी चेंज केलं तरी डिस्ट्रीब्युशन रेशोच्या व्हॅल्यूवर त्याचा इफेक्ट होणार आहे का, नाही. डिस्ट्रीब्युशन कॉन्स्टंट राहणार आहे, कारण की डिस्ट्रीब्युशन रेशोची व्हॅल्यू ही त्या व्हॉल्यूम रेशोवर डिपेंडेड नाही. कळलं इथपर्यंत? म्हणून आपण इथं हे महत्वाचं सेंटेन्स बघितलं, द डिस्ट्रीब्युशन रेशो डी इज कॉन्स्टंट अँड इट इज इंडिपेंडंट ऑन द व्हॉल्यूम रेशो ऑफ टू सॉल्व्हंट. तुम्ही किती सॉल्व्हंट घ्या, किती व्हॉल्यूममध्ये घ्या, किती प्रमाणात घ्या, कोणत्याही रेशोमध्ये घ्या, पण डिस्ट्रीब्युशन रेशोची व्हॅल्यू ही चेंज होणार नाही. ओके, बट फ्रॅक्शन ऑफ सोल्यूट एक्स्ट्रॅक्टेड इज डिपेंड ऑन व्हॉल्यूम रेशो ऑफ दिस टू सॉल्व्हंट. हे सर्वात महत्वाचं की आपण फ्रॅक्शन मध्ये जो सोल्यूट एक्स्ट्रॅक्ट करतोय तर हा कशावर नेमका डिपेंड आहे, इट इज डिपेंड ऑन द व्हॉल्यूम रेशो ऑफ टू सॉल्व्हंट. बरोबर, मग समजून घ्या 90% सोल्यूट एक्स्ट्रॅक्ट झाला आणि त्याच्यानंतर मी व्हॉल्यूम रेशो चेंज केला आणि मला एक्स्ट्रॅक्शन मिळालं 90.5. म्हणजे हा 0.5 ग्राम मला एक्स्ट्रा जो मिळालेला आहे तर हा कशामुळे मिळाला, 0.5 सोल्यूट मी काय चेंज केलं, व्हॉल्यूम रेशो चेंज केला म्हणून मला तो मिळाला. म्हणजे फ्रॅक्शन ऑफ सोल्यूट एक्स्ट्रॅक्टेड जो आहे तो कोणावर डिपेंड आहे, या व्हॉल्यूम रेशोवर. ओके, तर इथपर्यंत कळलं असेल की फ्रॅक्शन ऑफ सोल्यूट एक्स्ट्रॅक्टेड म्हणजे फ्रॅक्शन मध्ये जो सोल्यूट आपण एक्स्ट्रॅक्ट करतो तर तो कशावर डिपेंड असतो, इट इज डिपेंड ऑन व्हॉल्यूम रेशो ऑफ दिस टू सॉल्व्हंट. सो फर्स्ट ऑफ ऑल वी विल सी अबाउट दॅट द फॉर्म्युला ऑफ द फ्रॅक्शन ऑफ सोल्यूट एक्स्ट्रॅक्टेड. फॉर्म्युला बघू आपण फ्रॅक्शन ऑफ सोल्यूट एक्स्ट्रॅक्टेडचा. सो दिस फ्रॅक्शन ऑफ सोल्यूट एक्स्ट्रॅक्टेड is denoted by capital F, and capital F or fraction of solute extracted is equal to millimoles of solute in organic phase divided by total number of millimoles of solute in both the solvents or liquid. मिलीमोल्स ऑफ सोल्यूट, फ्रॅक्शन ऑफ सोल्यूट एक्स्ट्रॅक्टेडचा फॉर्म्युला काय, मिलीमोल्स ऑफ सोल्यूट इन ऑर्गॅनिक फेज. ऑर्गॅनिक फेज मध्ये किती मिलीमोल्स मध्ये सोल्यूट आहे त्याला डिवाइडेड बाय काय करणार आपण, टोटल नंबर ऑफ सोल्यूट, मिलीमोल्स ऑफ सोल्यूट इन बोथ द फेजेस. म्हणजे ऑर्गॅनिक फेज मध्ये पण केवढ्या मिलीमोल्स मध्ये सोल्यूट आहे आणि ॲक्वियस लेअर मध्ये पण किती मिलीमोल्स ऑफ सोल्यूट आहे. म्हणजे टोटल दोघं जे काय वेगवेगळ्या फेज आहे, ऑर्गॅनिक फेज आणि ॲक्वियस फेज, या दोघं फेजमध्ये टोटल नंबर ऑफ मध्ये मिलीमोल्स ऑफ सोल्यूट किती आहे त्याच्याने आपण काय करणार, मिलीमोल्स ऑफ सोल्यूट इन ऑर्गॅनिक फेजला डिवाइड करणार. तर त्याच्यानंतरचं जे पण असेल तर त्याला आपण काय म्हणणार. So how can calculate the millimoles of solute? So this is a very simple formula. Millimoles of solute is nothing but it is a concentration multiplied by their volume. म्हणजे मिलीलिटर, मिलीलिटर हा म्हणजे व्हॉल्यूम आहे, मोलॅरिटी म्हणजे काय, कॉन्सन्ट्रेशन आहे. व्हॉल्यूम मध्ये किती कॉन्सन्ट्रेशन मध्ये आहे तर त्याला आपण काय म्हणणार, मिलीमोल्स. बरोबर, तर आपण त्याचा थोडा फॉर्म्युला बघून घेऊ. आता या इक्वेशनच्या मी जे डॅश करतोय, जे त्याच्याकडे बघू नका तुम्ही, आता फक्त सिंपल या फॉर्म्युल्यावर फोकस करा. मिलीमोल्स ऑफ सोल्यूट नेमकं कसं कॅल्क्युलेट करणार आपण, कॉन्सन्ट्रेशन. बरोबर, दिस इज अ कॉन्सन्ट्रेशन, दिस इज अ कॉन्सन्ट्रेशन ऑफ. आता कशाचं मिलीमोल्स काढायचं आपल्याला, ऑर्गॅनिक फेज मध्ये सोल्यूटचं मिलीमोल्स किती ते काढायचंय. म्हणजे हा सोल्यूट इन ऑर्गॅनिक फेज म्हणजे कॉन्सन्ट्रेशन ऑफ सोल्यूट इन ऑर्गॅनिक फेज. बरोबर, हे सोल्यूटचं कॉन्सन्ट्रेशन. आता त्याला कशाने मल्टिप्लाय करणार, मिलीलिटर म्हणजे व्हॉल्यूमने. मीन्स व्हॉल्यूम ऑफ ऑर्गॅनिक फेज म्हणजे कॉन्सन्ट्रेशन ऑफ सोल्यूट इन ऑर्गॅनिक फेज मल्टिप्लाय बाय कॉन्सन्ट्रेशन ऑफ व्हॉल्यूम ऑफ ऑर्गॅनिक फेज. This term is known as a
मिलीमोल्स ऑफ सोल्यूट इन ऑर्गॅनिक फेज. बरोबर, इथपर्यंत कळलं असेल तुम्हाला. म्हणजे हे याला काय म्हणणार आता आपण, मिलीमोल्स म्हणणार, मिलीमोल्स ऑफ सोल्यूट इन ऑर्गॅनिक फेज. आता आपल्याला काय करायचं आहे, टोटल नंबर ऑफ मिलीमोल्स ऑफ सोल्यूट इन बोथ द फेजेस. दोघं फेजमध्ये टोटल नंबर ऑफ मिलीमोल्स किती आहे. मग आपण काय केलं, कोणत्या कोणत्या फेजेस आपल्याकडे, ऑर्गॅनिक फेज आणि ॲक्वियस फेज. तर ऑर्गॅनिक फेजमध्ये सोल्यूटचं मिलीमोल्स किती आहे आणि ॲक्वियस फेजमध्ये सोल्यूटचं मिलीमोल्स किती आहे ते आपल्याला काढायचं आहे. मग आपण पुन्हा ही टर्म घेतली की कॉन्सन्ट्रेशन ऑफ सोल्यूट इन ऑर्गॅनिक फेज मल्टिप्लाय बाय व्हॉल्यूम ऑफ ऑर्गॅनिक फेज प्लस कॉन्सन्ट्रेशन ऑफ सोल्यूट इन ॲक्वियस फेज मल्टिप्लाय बाय व्हॉल्यूम ऑफ ॲक्वियस फेज. म्हणजे आता हे काय झालं, टोटल नंबर ऑफ मिलीमोल्स ऑफ सोल्यूट इन बोथ द फेजेस. बरोबर, ही टर्म झाली. तर आता हा फॉर्म्युला कशाचा आहे, सिंपल, फ्रॅक्शन ऑफ सोल्यूट एक्स्ट्रॅक्टेडचा. कशाचा फॉर्म्युला आहे हा, एवढा आपण बघितलेला हा फ्रॅक्शन ऑफ सोल्यूट एक्स्ट्रॅक्टेडचा फॉर्म्युला आहे. बरोबर, आता हा जो का फ्रॅक्शन ऑफ सोल्यूट एक्स्ट्रॅक्टेडचा फॉर्म्युला आहे, ही व्हॅल्यू इथे फ्रॅक्शन मध्ये, फ्रॅक्शन मधली जी व्हॅल्यू आहे तर हिला आता आपल्याला कशामध्ये कन्वर्जन करायचं आहे, वी हॅव टू कन्वर्ट दिस फ्रॅक्शन ऑफ व्हॅल्यू इनटू द पर्सेंट. आता फ्रॅक्शन मध्ये जी व्हॅल्यू आहे तिला आपल्याला कशामध्ये कन्वर्जन करायचं आहे, पर्सेंट मध्ये. अँड हाऊ कॅन कॅल्क्युलेट दिस फ्रॅक्शन ऑफ पर्सेंटेज, सो सिम्पली बाय मल्टिप्लाइंग 100. आपण सिंपल या फॉर्म्युलाला जर 100 ने मल्टिप्लाय केलं आणि त्याच्यानंतर आपल्याला जे काही इक्वेशन मिळेल तर ते इक्वेशन काय असेल, पर्सेंट एक्स्ट्रॅक्टेड. ओके, so this is the fraction of solute extracted equation, and this fraction of solute extracted equation are multiplying by 100. So this whole term is known as a percent extracted, आणि या पूर्ण टर्मला आपण काय म्हणणार, पर्सेंट एक्स्ट्रॅक्टेड. बरोबर, फ्रॅक्शन ऑफ सोल्यूटला आपण काय केलं, 100 ने मल्टिप्लाय केलं आणि त्याच्यानंतर आपण जे काय इक्वेशन बघणार त्या इक्वेशनला आपण काय म्हणणार, पर्सेंट एक्स्ट्रॅक्टेड. म्हणजे फ्रॅक्शन ऑफ सोल्यूट एक्स्ट्रॅक्टेडचं आपण कन्वर्जन कशात केलं, पर्सेंट एक्स्ट्रॅक्टेड मध्ये. मग याच्यामध्ये या वेगवेगळ्या टर्म आहेत ते आपल्याला माहिती आहे. व्हीओ म्हणजे व्हॉल्यूम ऑफ ऑर्गॅनिक फेज, व्हीए म्हणजे व्हॉल्यूम ऑफ ॲक्वियस फेज, एसओ म्हणजे काय, कॉन्सन्ट्रेशन ऑफ सोल्यूट इन ऑर्गॅनिक फेज, एसए म्हणजे काय, कॉन्सन्ट्रेशन ऑफ सोल्यूट इन ॲक्वियस फेज. ओके, सो फ्रेंड्स, there is some equation in between the percent extracted and distribution ratio are shown in the following equation, and this equation comes by very long and डेरिवेशन. वेगवेगळे मॅथकडे एक मोठं लॉंग डेरिवेशन आहे, त्याच्याने इथे पण आपल्याला या सिलेबसला नसल्यामुळे आपल्याला डायरेक्टली हे इक्वेशन दिलेलं आहे. तर हे रिलेशन बघायला मिळतंय. कशाचं रिलेशन, there is a relation between percent extracted and distribution ratio. तर हा पर्सेंट एक्स्ट्रॅक्टेड आहे आणि इथं हा डिस्ट्रीब्युशन रेशो आहे. बरोबर, तर इथं या इक्वेशन मध्ये या दोघांचं रिलेशन बघायला मिळणार आहे, बघायला मिळतंय. तर असं हे आपल्याकडे इक्वेशन आहे. तर हे इक्वेशन तेच आपण इथं राईट डाऊन केलेलं आहे. कुठल्या फॉर्म मध्ये, जेव्हा व्हॉल्यूम ऑफ ऑर्गॅनिक फेज आणि ॲक्वियस फेज हे दोघं जर सारखे असतील, म्हणजे 10 ml जर ॲक्वियस लेअर असेल तर 10 ml ऑर्गॅनिक फेज असेल, तेव्हा या दोघांची व्हॅल्यू इथं सारखी असेल. समजून घ्या 10 आणि इथं पण याची व्हॅल्यू काय असेल, 10 ml असेल. 10 डिवाइडेड बाय म्हणजे त्याची व्हॅल्यू काय असेल, 1 असेल. म्हणजे इथं आपण याच्या जागेवर काय लिहिलं आहे, 1 लिहिलं आहे. म्हणजे इथं जेव्हा हे दोघं फेजचा व्हॉल्यूम जर सारखा असेल तेव्हा आपण हेच इक्वेशन आपण या फॉर्ममध्ये लिहून घेतलं. बरोबर, तर या इक्वेशन मध्ये आपण बघतोय की पर्सेंट एक्स्ट्रॅक्टेड आणि डिस्ट्रीब्युशन रेशोचं इथं रिलेशन काय आहे ते. ओके, सो फ्रेंड्स, देर आर सम another factors which are affect percent extracted, and these factors we will see in the next lecture. Okay, so thank you for the patience listening. We will discuss next lecture, so thank you very much.